मुख्यमंत्री सचिवालयाच्या लिपिकाकडून आरटीआय कार्यकर्त्याला धमकी देण्यात आली आहे. आरटीआय कार्यकर्त्याला घरी जाऊन जीवे मारण्याची धमकी दिल्याचं कळत आहे. लिपिक संतोष केरू सोनावणे याचा हा प्रताप आहे तर आरटीआय अंतर्गत माहिती मागवल्याच्या रागातून कृत्य केल्याची माहिती समोर येते आहे. कांदिवलीमधील नागरिक योगेश सोनावणे यांनी मुख्यमंत्री सचिवालय कार्यालयामध्ये आरटीआय अंतर्गत माहिती मागवली होती आणि याच रागातून लिपिक संतोष केरू सोनावणे यांनी नागरिक योगेश सोनावणे यांचा पत्ता काढून घरी येऊन जीवे मारण्याची धमकी दिल्याची माहिती समोर येते. धक्कादायक अशी ही बातमी म्हणावी लागेल कारण आरटीआय अंतर्गत माहिती मागवणं हा नागरिकांचा अधिकार आहे पण जेव्हा ही माहिती मागवली त्यावेळेला मुख्यमंत्री सचिवालयाच्या लिपिकाकडून आरटीआय कार्यकर्त्याला धमकी दिल्याची माहिती समोर येते आहे. पण हा प्रताप त्यांनी नेमका का केला, त्यांची हिंमत कशी काय झाली आणि याविषयीचे रूल नेमके काय आहेत असा सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. याविषयी अधिक माहितीसाठी आपल्या प्रतिनिधी मीनाक्षी म्हात्रे आपल्यासोबत थेट जोडल्या गेल्या आहेत. मीनाक्षी, काय सांगाल, आरटीआय अंतर्गत माहिती मागवण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे आणि तरी सुद्धा एका आरटीआय कार्यकर्त्याला मुख्यमंत्री सचिवालयाच्या लिपिकानं धमकी दिल्याचं कळत आहे. काय अपडेट्स आहेत, नेमकं काय घडलंय आणि काही याच्यावर तो जो धमकी देणारा लिपिक आहे त्याच्याकडून काही स्पष्टीकरण आलंय का? नक्कीच, कारण कांदिवलीमध्ये राहणारे योगेश यांनी या संदर्भामध्ये आता तक्रारी अर्ज दिलेला आहे. आपण पाहतोय की त्यांनी मुख्यमंत्री सचिवालय कक्षामधनं माहिती मागवली होती आरटीआयच्या अंतर्गत. आपण पाहतोय योगेश सोनावणे हे कांदिवलीत राहतात आणि अनेकदा यापूर्वीही त्यांनी माहिती मागवली होती, मात्र मुख्यमंत्री सचिवालय कक्षामध्ये लिपिक असलेले जे संतोष सोनावणे आहेत यांची माहिती जी आहे ती त्यांनी मागितली होती आणि माहिती मागवली म्हणून त्यांचा घरचा पत्ता, नाव, फोन नंबर सगळं काढून त्यांच्या घरी पोहोचून जीवे मारण्याची धमकी देणारे संतोष सोनावणे यांच्या विरोधात कडक कारवाई करण्यात यावी. ज्यासोबतच ज्या विभागीय अंतर्गत जो असलेला व्यक्ती आहे ज्यांनी ही माहिती पुरवली त्यांच्या विरोधात देखील कडक कारवाई करण्यात यावी यासाठी कोकण विभागीय आयुक्तांच्या कार्यालयाकडे त्यांनी आता कारवाईची मागणी केलेली आहे. मात्र एकीकडे आपण पाहिलं तर संतोष सोनावणे ज्यांनी जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे योगेश सोनावणे यांना, ते घाटकोपरच्या एका गृहनिर्माण संस्थेमध्ये सचिव आहेत. मात्र हे सचिव पदावरती जाण्यासाठी किंवा याची पूर्व परवानगी जी आहे ती घेणे आवश्यक आहे आणि हीच परवानगी आपण पाहतोय की कोकण विभागीय आयुक्तांच्या कार्यालयातून घेतली होती की नाही यासाठी हा आरटीआय जो आहे तो योगेश सोनावणे यांनी टाकला होता. मात्र आरटीआय टाकून माहिती मागवली म्हणून जीवे मारण्याची धमकी जी आहे ती फोन नंबर, पत्ता या सगळ्या माहिती काढून त्यांच्या घरी जाऊन त्यांना जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. मात्र एकीकडे आपण पाहतोय की कशा पद्धतीत यावरती आता कारवाई मुंबई पोलिसांच्या वतीनं केली जाते किंवा मग मुख्यमंत्र्यांच्याच कार्यालयामध्ये जे सचिवालय कार्यालय आहे तिथल्या व्यक्तीकडनं अशा पद्धतीची धमकी देणं खूप मोठी बाब आहे. विशेषतः आपण पाहतोय की कडक कारवाई आता पोलिसांकडनं केली जाते किंवा मग सरकारकडनं केली जाते की नाही हे देखील पाहावं तितकंच महत्वाचं राहणार आहे. पण त्यापूर्वी आपण पाहिलं तर योगेश सोनावणे यांनी माहिती अधिकाराच्या अंतर्गत जी माहिती मागितली होती ही माहिती देणं आवश्यक आहे कारण प्रत्येकाला आपण पाहतोय की आरटीआयच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारची माहिती मिळवणं शक्य आहे आणि ही माहिती देणं गरजेचं असं. मात्र त्यापूर्वीच आपण पाहतोय की आपल्या बाबाची माहिती देऊ नये यासाठीच आपण पाहतोय की संतोष सोनावणे यांनी ज्या पद्धतीत त्यांना जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे आणि ज्या व्यक्तीने त्यांना माहिती पुरवलेली आहे यांच्या विरोधात देखील कडक कारवाई करण्यात यावी यासाठी आता एक तक्रारी अर्ज जो आहे तो आपण पाहतोय की कोकण विभागीय आयुक्तांकडे देण्यात आलेला आहे. सोबतच कांदिवली जे समता नगर पोलीस स्टेशन आहे तिथे देखील दिलेला आहे. त्यामुळे आता यावरती नेमकी कशा पद्धतीने लोकशाही मराठीने हा मुद्दा लावून धरलेला आहे कारण माहिती अधिकारातून माहिती मिळवणं हा अधिकार असताना सुद्धा अशा व्यक्तीला धमकी कशी काय दिली जाऊ शकते असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. दरम्यान मीनाक्षी, धन्यवाद तुम्ही दिल्या या माहितीसाठी. तुमच्याकडून या विषयीची अपडेट आपण घेत राहणार आहोत. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.